नमस्कार, वर्षास किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत साबुदाणा वडा कसा बनवायचा। साठी लागणारे आपल्याला साहित्य आहे उकडलेला बटाटा आणि हा भिजवलेला साबुदाणा आहे। मी तुम्हाला हे सगळं मिक्स करून दाखवते। आणि हे मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, ते सगळं आता मिक्स करायचं। कसं करायचं ते दाखवते। आपण आपला साबुदाणा टाकून घेऊया। याच्यामध्ये आपलं शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया, जेवढं लागेल तेवढं। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। याच्यामध्ये हा बटाटा आपण उकडलेला बटाटा आहे, हा कुस्करून घेऊया छान। आपला बटाटा मिक्स करून झाला आहे। याच्यामध्ये आता आपण याच्यात मीठ आणि लाल तिखट घालून घेऊया। लाल तिखट 1 चमचा। तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरची पण घालू शकता, जर तुम्हाला हिरवी मिरची आवडत असेल तर। हिरवी मिरची मात्र मिक्सर मधून बारीक करून टाकायची। मीठ टाकून घेऊया। ते चांगलं सगळं मिक्स करून घ्यायचं हाताने। आपल्याला वडे बनवायचे, त्यामुळे हा थोडा चिकटच पाहिजे आपल्याला। आपले वडे तयार झाले पाहिजे, असं चिकट पाहिजे, सुटसुटीत नाही पाहिजे आपल्याला। तयार झालंय, आता मी याचे वडे बनवून दाखवते तुम्हाला। असं असे छोट्या मोठ्या आकाराचे आपण थोडे छोटे, किंवा वाटत असेल तर थोडे मोठेही करू शकतो। गोळा घ्यायचा असं, छान गोल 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 करायचं, असं गोल गोल करायचं आणि ह्याला दाबायचं। बस आपला साबुदाणा वडा असं बनतो। अशा प्रकारे मी सगळे आपले वडे तयार। आता मी तुम्हाला तळून दाखवते। आता तळण्यासाठी मी तेल तापत ठेवले। तेल आपलं चांगलं गरम झाले, तेल चांगलं गरम झाले, वडे सोडूया। तेलामध्ये थोडंसं सावधानपणे करायचं, तेल खूप गरम असतं। हे बाहेरून झाले थोडे क्रिस्पी। गॅसचा फ्लेम थोडा कमी करायचं, आतून पण ते झाले पाहिजे। तयार झाले, काढून घेऊ। बाकीचे पण करून घेऊ। मस्तपैकी आपले साबुदाणा वडे तयार आहे खाण्यासाठी, रेडी टू ईट। जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। थँक्यू।